गोमंतकाच्या दिवाळी अंक 2025 वर्साचे बेरेस्तारा प्रकाशन जाले। ह्या प्रकाशन सुवाळ्याक मराठी लेखक विश्राम गुप्ते, गोय चेंबर ऑफ कॉमर्स अँड इंडस्ट्रीची अध्यक्षा प्रतिमा धोंड तसेच डॉक्टर अजय वैद्य हजर आशिल्ले। गोमंतकाच्या दिवाळी अंकाविशीं तांच्यांनी आपापली प्रतिक्रिया आणि मतां मांडली। पळयात। आता गोमंतकची ही परंपरा माझ्या मते तरी खूपच जुनी आहे। माझ्या मते ते आहेच। 40 वर्षापासून तर मीच वाचतोय हा दिवाळी अंक। तर या दिवाळी अंकांनी गोव्यातला एकूण साहित्यिक क्षेत्राला जे एक उत्तेजन दिलेलं आहे ते फारच मला वाटतं की स्पृहणीय आहे। आणि गोव्यात अनेक लेखक गोमंतकने घडवलेले आहेत। हे गोमंतकचं पूर्ण इतिहास ज्याला माहीत आहे त्याला माहीत आहे की मराठी लेखनाची एक समृद्ध परंपरा गोमंतकने आपल्या गोव्यात सुरू केलेली आहे आणि ती अशीच उत्तरोत्तर वाढत जावो अशा मी शुभेच्छा देऊन या पूर्ण गोमंतक टीमचं अभिनंदन करतो। आमचे सगळ्या बायलां वतीन म्हणटा, कारण आमकां हे गोमंतक हो हांव आतांच उलयतालें राजू बाबा कडेन तेन्ना आमकां कळ्ळें की गोमंतक खंयच्या घरान ना असो ना। आतां हो गोमंतक दिवाळी अंक हो सुद्दां हांव खूब वर्सां पासून वाचतां, तेन्ना हांव तुमकां सगळ्यांक शुभेच्छा दिता आनी अशेंच वर्सान वर्स हे तुमचें चालूच उरूं आनी ऑल द बेस्ट। मला वाटतं मी गोमंतकच्या पहिल्या अंकापासून गोमंतकचा वाचक आहे आणि काही गोष्टी सकाळी संध्याकाळी शुभंकरोती म्हटल्याशिवाय झोप लागत नाही, तसं सकाळी गोमंतक वाचल्याशिवाय पुढची काही कामं होत नाहीत। इतकी गोमंतकची सवय झालेली आहे। कारण असं की ज्या घटना घडतात त्या घटनांच्या मागे जाऊन सखोल विचार करून गोमंतकमध्ये सगळ्या बातम्या दिल्या जातात। वरवरचं त्याच्यामध्ये काही नसतं, त्याच्यामुळं सत्यता ही फार असते आणि मग त्याच्यामुळे तो हा पेपर नेहमी वाचावा असं वाटतो। या निमित्तानं गोमंतकची अशीच भरभराट होत जाऊ दे। गोमंतक दिवाळी अंकाला एक विशिष्ट परंपरा आहे आणि या परंपरेतून गोव्यामध्ये अनेक दिवाळी अंक तयार झाले। त्या दृष्टीने पाहायला गेलं तर गोमंतक हे एक महत्त्वाचं दिवाळी अंक हा अंग आहे आणि त्याचा प्रचार करण्याचं काम गोमंतकनं केलेलं आहे।